नमस्कार मित्रांनो, हाडांचा कटकट असा आवाज येतोय. सांधे हलवताना कटकट किंवा क्रॅक आवाज येत असेल तर आजचे हे 7 उपाय नक्की करून बघा. हे उपाय शरीराला नैसर्गिकरित्या आतून बळकट करतात. पहिला उपाय, दिवसभर पुरेसं पाणी प्या. कारण सांध्यामध्ये असलेलं सायनोव्हेल फ्लायूड पाण्यामुळे घट्ट आणि निरोगी राहतं. फ्लायूड व्यवस्थित असेल तर कटकट आवाज नैसर्गिकरित्या कमी होतो. कॅल्शियमयुक्त पदार्थ जसं दूध, दही आणि नाचणी हे हाडांना अधिक मजबूत बनवतात. हाडं मजबूत असली की सांध्यांवरील ताण कमी होतो आणि क्रॅक आवाजही कमी होतो. सकाळच्या कोवळ्या सूर्यप्रकाशामध्ये रोज थोडा वेळ बसा. कारण व्हिटॅमिन डी नसल्याने हाडं कमकुवत होतात आणि सांधे कटकटतात. सूर्यप्रकाश हे त्याचं सर्वोत्तम नैसर्गिक स्रोत आहे. ओमेगा 3 युक्त पदार्थ जसं आळशी, अक्रोड किंवा चिया बिया हे पदार्थ शरीरातील सूज कमी करतात. सूज कमी झाली की सांध्यांमध्ये घर्षण कमी होतं आणि आवाजही कमी होतो. हळूहळू चालणे, सौम्य स्ट्रेचिंग किंवा हलका व्यायाम हे केल्याने सांधे लवचिक राहतात. जॉईंट स्टिफनेस हा कमी होतो आणि कटकट आवाज नैसर्गिकरित्या कमी होऊ लागतो. तिळाचं किंवा महानारायणी तेलाने हलक्या हाताने मालिश करा तर रक्तपुरवठा सुधारतो, सांधे मऊ राहतात आणि क्रॅकिंग किंवा कटकट आवाज कमी होतो. मेथीदाणे किंवा डिंक हे नैसर्गिक दाहक विरोधी उपाय आहेत. हे शरीरातील जळजळ कमी करतात आणि सांधे आतून मजबूत करतात, ज्याने कटकट आवाज हळूहळू कमी होतो. हे 7 उपाय रोजच्या जीवनात आणले तर हाडांचा कटकट आवाज कमी होण्यास मदत होते आणि सांधे अधिक निरोगी राहतात. धन्यवाद.